सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा देतो, विशेषतः छोट्या मुलांना खूप सारे शुभेच्छा देतो. जय द्रुवानी पाय माझे अशी अश्विनी कांबळी पातंगे पाय माझे अशी त्याच पुण्यातल्या पाय माझे अशी त्यांचा नवस होता. तो नवस करण्यासाठी त्या इथं आलेल्या आहेत. काय त्यांचा नवस होता आणि आपल्या देवीनं पूर्ण केला? आज त्यांच्या मुलाचं लग्न जुळत नव्हतं, जमत नव्हतं. पुण्यात असून सुद्धा ते चांगल्या नोकरीला असून सुद्धा जमत नव्हतं. तुम्ही या देवीबद्दल काय सांगाल? काय नवस का लावला होतात आणि नवस पूर्ण झालाय का तुमचा? नवसाला जागणारी ही देवी, देवीचा आशीर्वाद जसा देव केदारनाथचा आशीर्वाद तुमच्या आमच्या सगळ्यांच्या पाठीशी. तिथं नवस लावलेला तो कधी नवस जिंकला नाही असा नवरात्र दिवस झालेला नाही असा या पंचक्रोशीत. अठरा प्रकारचे अठरा धान्य असतात. ते दसऱ्याच्या दिवशी आपण आलो आहे श्री दुर्गा प्रगती मंडळ गुढेकरवाडी आणि जे अध्यक्ष जे मंडळ सगळं चालवतात ते गुढेकर काका आमचे. नमस्कार. तर तुम्ही मला सांगा या देवीची आपल्या जी स्थापना केली किंवा सुरुवात कशी झाली होती या मंडळाची? आमचे वडील आणि बाबाजी कृष्णा गुढेकर आणि बाबू भागूजी गुढेकर तसेच आमचे गुरु महाराज गुढेक आणखीन काही प्रतिष्ठित आमच्या वाडी गावकर मंडळी यांच्या वतीने हा कार्यक्रम सुरू झाला आणि तिथपासून आता पुढे हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने नेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि चांगला होतोय. आपली देवीचे नैवस पूर्ण अजिंक्य म्हणजे हे होतात जिंकले जातात त्याबद्दल काय सांगाल? विश्वास आहे आणि तेवढे नवस लोक येऊन फेडतात सुद्धा त्याच्यामुळं ती एक खात्री देऊ शकतो आम्ही देवी आमची नवस जिंकते. आता 9 दिवस जे पुजारी म्हणून काम पाहतात प्रकाश गुढेकर त्यांचं आता नवस लावण्याचं जे काही विधी आहेत ते करत आहेत. जय दुर्गाणी त्यांचा नवस होता. तो नवस करण्यासाठी त्या इथं आलेल्या आहेत बाय माझी अशी. बाय तो नवस तू जिंकलेला आहे बाय माझी अशी. त्या आलेल्या आहेत त्यांना सुखाचा वाटते नवसच्या नवस जिंकलेला आहे. जय दुर्गा आम्ही पाहते की पाचांगणीमधून आल्या तर काय त्यांचा नवस होता आणि आपल्या देवीनं पूर्ण केला? आज त्यांच्या मुलाचं लग्न जुळत नव्हतं, जमत नव्हतं. पुण्यात असून सुद्धा ते चांगल्या नोकरीला असून सुद्धा जमत नव्हतं. माझी ही बहीण आहे, बहिणीने मला सांगितलं काहीतरी बघ म्हणून मी देवीला नवस लावला होता. नवस लावला आणि ते 8 दिवसात त्या मुलाचं लग्न ठरलं. लग्न झाल्याच्यानंतर ते लग्न लागल्याच्या नंतर ती सगळी लोक इथं आली आणि ते नवस फेडला. नवस फेडला असून सुद्धा त्यांनी सांगितलं जे दसऱ्यात आम्ही येऊ दसऱ्यात ज्या दिवशी पूजा असते त्या दिवशी आम्ही येणार, त्या दिवशी नवस दुसरा आम्ही फेडणारच. आज ती हा पूजेच्या निमित्त दसऱ्यात आलेले आहेत नवस फेडण्यासाठी. तो हा त्यांचा आज नवस फेडला गेला. तुम्ही या देवीबद्दल काय सांगाल? काय नवस का लावला होतात आणि नवस पूर्ण झालाय का तुमचा? हे सगळी देवीची कृपा आहे म्हणून तुम्ही नवस फेडायला आलात. ही नवसाची देवी म्हणून ओळखली जाते आणि अनेक भक्त इथे येतात आणि आपले नवस लावतात आणि नवस पूर्ण झाल्यावर ते फेडले देखील फेडण्यासाठी पण येतात. पुण्यातून त्या खास आल्यात देवीचा नवस फेडण्यासाठी. अशी ही आमची नवसाची देवी आहे. तर तुम्ही या पूजा आता 9 दिवस चालते त्याबद्दल काय सांगाल? तुम्हाला काय अनुभव भक्तांचा कसे म्हणजे काय? हे जे दुर्गा भवनी हे आपलं काय इथे स्थापना केलेली आहे आम्ही. हे माझे वडील बाबाजी कृष्ण गुढेकर, मी त्यांचा लास्ट नंबर दिला. तर ते असताना त्या वडिलांनी माझ्या ताब्यात दिलं. आज पूजेचं मान माझ्याकडे आहे. आज आम्ही पाच भाऊ असताना सुद्धा मला मी लहान असताना आहे पण मला विचारल्याशिवाय कुठचंही करत नाही. आम्ही 5 भाऊ एका हातावर आहोत म्हणून हे सगळं चालले. आम्ही एका हातावर असून सुद्धा हे वाडीतली सगळी लोक आज हा कोण म्हणजे कासरवाडी गाव हा एका हातावर आहे. सगळी लोक इथं आज 7 वाजता आरती चालू होते. 7 इथे सगळी लोक चालू असताना आरतीला सगळे हजर असतात. असा आनंद वाटतो की हे वर्षानुवर्षे चालू होते असा आनंद वाटतो. पण हा 10 दिवसाचा कार्यक्रम तेवढाच पूर्ण करतो. पण त्याच्यानंतर आमची लहान लहान मुलं ती देवीची आरती 1 तासभर असते ती चालू राहते.
आमदार शेखर सर आले होते, त्यांचं त्या दरवर्षी ते अगदी भेट देतात, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगा? न चुकता अगदी देवीसाठी अगदी पूजा असते त्या दिवशी येतात, कितीही त्यांचं निमंत्रण असेल आग्रहाचं तरी सुद्धा वेळात वेळ काढून ह्या देवीच्या नमस्कारासाठी येतात. आता हा कार्यक्रम 9 दिवसाचा 9 रात्राचा कसा कार्यक्रम चालू होतो, सुरुवात कुठपासून होते त्या आता मी सांगणार आहे. पारंपरिक रीतीने काय जुन्या ज्या पद्धती आहेत त्याप्रमाणे काही लोकांना माहित नाही, तर आपण आज जाणून घेऊया. मूळ घर म्हणजे हे देवस्थान म्हणजे हा पहिला हे 9 दिवसाचा कार्यक्रम म्हणजे हे घटस्थापना जे दिवशी आपण पूजा करतो तेव्हा पूर्ण सगळं हे देव वगैरे उचलायचे आणि हे 9 दिवस घटस्थापनेचे घट बसवायचे आणि अशा आमच्याकडे रांगा आहेत, प्रत्येकांच्या माळी असतात तर आमच्या रांगा आहेत, ते 9 दिवस उचलायचे नसतात. त्याच्यानंतर हा घट बसवला, हा रोह केला जातो. हा रोहाचं महत्व काय आहे? हा रोह हा देवीचा आहे, देवीचा. जे दिवशी दसरा असतो ते दिवशी आम्ही तोडतो, देवीला घातल्याशिवाय कुणाला आम्ही देत नाही. हा रो संपूर्ण महिला मंडळाला वाटतो. रो हा रो मध्ये कोणतं बी असतं? 18 धान्य असतात. 18 धान्य 18 धान्य असतात. त्याच्यामध्ये पावटा आणि चवळीचा प्रकार जे असतो बाकी सगळं कमी. 18 प्रकारचे 18 धान्य असतात, ते दसऱ्याच्या दिवशी हे काढलं जातं. नंतर देवीला वाहून नंतर सगळ्या महिलांना वाटलं जातं. दसऱ्याच्या दिवशी काय विशेष असतं ते सांगा आम्हाला. दसऱ्याच्या दिवशी आम्ही ते सुरुवातीला ते आपले विळे वगैरे पुंजतो. बरोबर आहे, बरोबर. ते विळे पुंजून झाल्याच्या नंतर दिवसाचे रात्री संध्याकाळी सगळी मंडळ येते. तिथे सोनं म्हणजे त्याची पानं सोनं लुटल्याशिवाय पुढचा काय कार्यक्रम करत नाही. एवढा आनंद होतो, खूप लोक सोनं लुटण्यासाठी देवीला येतात, असा खूप आनंद होतो. ते समाधान पाहून आम्ही खूप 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 आनंदित असतो. नक्कीच देवीची श्रद्धा तुम्ही एवढं श्रद्धेनं करताय सगळ्या, तर आम्ही आमच्याकडून कोकण बुकडून देवीच्या चरणी हीच विनंती आहे की हा कार्यक्रम उत्तरोत्तर असाच चालत राहो आणि देवीने सगळ्यांचे नवस पूर्ण करावेत. खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी वेळ काढून बोलल्याबद्दल. या मंडळाचे सर्व पदाधिकारी सदस्य व सदस्य यांचेही या मंडळाच्या वतीने अधिक असं स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रम म्हणजे प्रमुख पाहुणे यांचं आपण श्रीफळ चार पुष्प देऊन यांचं स्वागत करायचं. आदरणीय मारुती गोरेकर यांनी कृपया इकडे या मंडळाचे अध्यक्ष सचिन गोरेकर. तसेच सावंतनगरपर्यंत माजी सरपंच बाळशेठ मोरे यांचा सत्कार उपाध्यक्ष तानाजी रामचंद्र गुढेकर यांनी करायचा. पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. आदरणीय आणि आमचे मार्गदर्शक भाषक मोहिले यांचा सत्कार उपाध्यक्ष तानाजी रामचंद्र गुढेकर यांना विनंती करतो. त्यांनी आता सूत्रसंचालन केलं ते आमचे ग्रामपंचायत सहकारी संदीप शेठ खराडे यांचाही देऊन सत्कार करावा. आमच्या त्या गुढेकरवाडीमध्ये जय दुर्गा माता नवरात्र उत्सव संबंधित उपस्थित या चिपळूण तालुक्याचे लोकप्रिय आमदार शेखरजी एकमसाहेब तानाजी गुढेकर आणि जे पुजारी म्हणून जे 8-10 दिवस सतत काम करतात ते प्रकाश भाऊ गुढेकर, ते मला वाटतं आरज फक्त ते मार्गदर्शक म्हणून काम करतात, पण या सर्वांचे अध्यक्ष म्हणून जे सर्व सर्व असतील ते मारुतराव गुढेकर. गेले अनेक वर्ष हा नवरात्र उत्सव इथे
चालू आहे आणि बऱ्याचशा लोकांना त्याची प्रसिद्धी अशी आलेली आहे की जो नवस लावलेला तो कधी नव जीवना नाही असा नवरात्र घेऊन झालेला नाही असा या पंचकृषीत तरी मी म्हणेन. आजूबाजूच्या गावात तसं असेल पण पंचकृषीत तरी या देवीची महती मानली जाते. त्याप्रमाणे सर्व भाविकगण तिथं दर्शनासाठी येतात, आरस लावतात, आरस फेडतात. आपण सर्व वाडीवाडीतून लोक या नित्यने मला 10 दिवस कार्यक्रमासून येत आहात हे आपलं स्वतः स्थान समजून आपण सर्वांनी आम्ही बरेच वर्ष तिथे येतो. सरही मला वाटतं 8-10 वर्ष सतत येत येत आहेत. त्यांच्या एका अंतरावर आपण नवस लावला होता. कोविड देवीने जवळ जिंकलं आहे आणि असेच पुढे ती देवी आपल्याला प्रगतीपथावर नेईल. सर पुढे पुढे आमदार होतील आणि मंत्री होतील म्हणून येथे येतील अशी मी देवीसमोर प्रार्थना करतो आणि विश्वास सांगतो. जय दुर्गादेव. केदारनाथाच्या चरणी नतमस्तक होतो. दुर्गा देवीच्या चरणी देखील नतमस्तक होतो. श्री दुर्गा देवी प्रगती मंडळ पुणेकरवाडी आयोजित आजच्या नवरात्र उत्सवानिमित्त गेले 7-8 वर्ष बाळूशेट आणि मी मालतीरावांचं आमंत्रण असल्यामुळे सातत्याने इथे येण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न. आजही परिस्थिती बाळूशेट अशी होती, सकाळी 6-30 घरात बाहेर पडल्यानंतर खास मालतीरावांच्या कार्यक्रमाला इथे यावं लागलं. नंतर आम्ही परस्पर देवरुख करे तिकडे गावापर्यंत पासून पुढे अगदी लांबपर्यंत जाऊन रात्री अकरात्री येणार होतो. पण याचा वेळ होता तो 12 पुढे 1-1.5 पुढे. त्यावेळी इथं कोणच नसते, त्यामुळे मालतीरावांचा आग्रह होता म्हणून इथं सातत्याने येणं कुठच्या ना कुठच्या माध्यमातून होत. हरी सचिन कोल्हापुरे आता झाले सचिन असेल. सगळ्यांना खूप खूप नवरात्रीच्या शुभेच्छा. कारण आपण सगळेजण खूप चांगल्या पद्धतीने देवीवरच्या श्रद्धेपोटी जसं बाळूशेटने सांगितलं की एखादा नवस केला तरी नवसाला जागणारी ही देवी. देवीचा आशीर्वाद जसा देव केदारनाथाचा आशीर्वाद तुमच्या आमच्या सगळ्यांच्या पाठीशी आहे, तसाच देवीचा आशीर्वाद तुम्हा मुलांच्या पण पाठीशी. पण म्हणून नुसतं घरात गप असून चालणार नाही तर अभ्यास पण भरपूर करायला पाहिजे. मोबाईलवर जरासं कमी राहून अभ्यासाकडे जास्त लक्ष सर्व मुलं पण देतील. नंतर बाळूशेट म्हणते म्हणून प्रत्येक जण इथं आपल्या देवीला सांगेल मला परीक्षेत पास कर, अभ्यास न करता तर तसं काय होणार नाही. अभ्यास तर आपल्याला करायलाच नाही पण आपल्या पाठीमागे देवी आहे ही भावना ठेवून आपण काम केलं तर यश निश्चित मिळेल. कारण तुम्ही मी इथं आमदार म्हणून नसताना येत असताना प्रत्येक वेळी मालती दादा असतील आमचे बाळादादा असेल वेगवेगळ्या ठिकाणी देवाजवळ मागणं करत आहे. आणि नंतर त्या माध्यमातून आपण सगळेजण ज्यावेळी एकत्रित आलात त्यावेळी 19 आपल्याला यश तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून मिळू शकतो. आणि पाठीशी आपण जसं स्वर्गीय निकम साहेबांच्या पाठीशी होतात, सह्याद्री शिक्षण संस्थेच्या पाठीशी होतात, त्याच पद्धतीने माझ्याही पाठीशी राहिला. त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून दूर आणि वेळेबद्दल निवडून आल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना परिस्थिती माहित आहे की कोविड असेल आणि सगळ्यामुळे आपल्याला देखील 2 वर्ष हा उत्सव एवढ्या धुमधडाक्यात करता आला नव्हता. पण ह्या वर्षी मोठ्या उत्सवात आपण करताय आणि त्यानिमित्ताने येणं देखील झालं. मारुतीरावांनी ज्या ज्या वेळी जी जी गोष्ट सांगतील त्या त्या वेळी वाढीसाठी करण्याची जबाबदारी आहे. आजही पुरी करत आलेलं आहे आणि पुढेही निश्चितपणे पुरी करू हा देवीसमोर शब्द देतो. मागच्या वेळी ज्यावेळी आम्ही चालत जेव्हा आमदार नव्हतो त्यावेळी बाळूशेटने मीच इथं आलो आणि बाळूशेट आणि इथल्या लोकांनी तुम्ही मागणी केली असती की काही झालं ते कासारवाडीचा पूल मोठ्या पद्धतीने होणं गरजेचं. कारण वेगवेगळ्या वेळी बरेचसे प्रयत्न आम्ही करून झालो होतो. तेव्हा बाळूशेटनं म्हटलं आमदार झालो तरच शक्य आणि तेव्हा देखील देवीने देवीच्या कृपेमुळे ती संधी मिळाली आणि पहिल्याच वर्षी नाबार्डच्या अंतर्गत तो मंजूर करण्याची देखील आपल्याला त्या निमित्ताने संधी मिळाली. असे अनेक विकास कामं आहेत. आज येणारा हा रस्त्याचा एक प्रश्न 23 नंबरला जर सुटला असेल मला माहित नाही कारण तुटत आलाय आणि नक्की
सुटेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. म्हणजे पुढच्या वर्षी येताना देखील चांगल्या पद्धतीने इथं येता येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुमचा सगळ्यांचा फार वेळ घेत नाही, तुम्ही पुढच्या कार्यक्रमाला उत्सुक आहे आणि मलाही पुढे जायचंय. सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा देतो, विशेषतः छोट्या मुलांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. खूप चांगला अभ्यास करा आणि अभ्यासातून आपलं एक करिअर घडवण्याचा प्रयत्न करा. माझ्या भगिनी मोठ्या संख्येने सणाही शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद जय महाराष्ट्र. धन्यवाद. त्यांच्या घरात सुख शांती लागू दे बाय माझी अशी त्यांना शरावा सव्वाशेर दे. दुर्गादेवीची स्थापना केली ती 1993 आणि आता 29 वर्ष या वर्षी झाली. तर कार्यक्रम सुंदर चालला आहे. इथला कार्यक्रम त्यांच्या मार्गदर्शनाखालून चालतो, तर आमची पण देवीकडं इच्छा आहे त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत आणि ह्या मंडळाची प्रगती अशीच उत्तरोत्तर होत राहो. ह्या त्यांना शुभेच्छा.